Welcome everyone. Today I am going to teach you the next important point is nature of heat and work. Nature of heat and work. Always remember that heat and work are the different form of energy. हे एनर्जीचे दोन प्रकार आहेत, ऊर्जेचे दोन प्रकार आहेत, उष्णता आणि वर्क. ओके, हीट अँड वर्क. फक्त हे दोन मध्ये बेसिक डिफरन्स काय आहे? हीट इज द रॅन्डम फॉर्म ऑफ एनर्जी. हीट काय आहे? ऊर्जेचा रॅन्डम फॉर्म ऑफ एनर्जी आहे. आणि वर्क इज द ऑर्गनाइज्ड संघटित फॉर्म ऑफ एनर्जी. संघटित ऊर्जा म्हणजे वर्क आणि रॅन्डम फॉर्म ऑफ एनर्जी म्हणजे हीट. यामध्ये दोन. आणि देअरफॉर हीट अँड वर्क ऑलवेज एक्सप्रेस्ड इन द सेम युनिट. म्हणून दोन्हीचं युनिट काय असते? नेहमी सेम असते. लक्षात ठेवा. आता या ठिकाणी वर्कची प्रॉपर डेफिनेशन काय? आता मेकॅनिक्स मध्ये वर्कची डेफिनेशन काय? इन मेकॅनिक्स मध्ये वर्क काय? Work is defined as the energy by which the body is displaced through a distance d with an application of force. Work mechanics मध्ये वर्कची डेफिनेशन काय केलेली आहे? The energy by which body is displaced through the distance d with an application of force. That means W is equal to the product of force and distance d is equal to W work done in mechanics. W is equal to force into d. Okay, म्हणजे work is equal to force into d. म्हणजे काय? परत again I will repeat it. The energy by which body is displaced through a distance d with an application of force. आता थर्मोडायनॅमिक्स मध्ये काय आहे? थर्मोडायनॅमिक्स मध्ये याचे डेफिनेशन आहे. इन विच प्रेशर व्हॉल्यूम टाइप ऑफ वर्क इज इन्व्हॉल्व. थर्मोडायनॅमिक्स मध्ये प्रेशर आणि व्हॉल्यूम टाइपचं वर्क इन्व्हॉल्व होते. ओके, दॅट इज द वर्क इज डन व्हेन द सिस्टीम म्हणजे काय? व्हेन द गॅस इन द सिलेंडर इज एक्सपांड ऑर कॉन्ट्रॅक्ट. जस्ट लाईक दिस. इकडे तुम्हाला दिसत असेल. म्हणजे गॅस जर एक्सपांड होत असेल तर व्हॉल्यूम इन्क्रीज होतो. गॅस त्या ठिकाणी कॉम्प्रेस किंवा कॉन्ट्रॅक्ट होत असेल त्या ठिकाणी गॅसचा व्हॉल्यूम सिलेंडरमध्ये डिक्रीज होतो आणि त्या ठिकाणी प्रेशर व्हॉल्यूम टाइपचं वर्क मिळते. म्हणजे थर्मोडायनॅमिक्स मध्ये काय होतं? या ठिकाणी लक्षात ठेवा. थर्मोडायनॅमिक्स मध्ये प्रेशर व्हॉल्यूम टाइप ऑफ वर्क इज इन्व्हॉल्व. दॅट इज वर्क इज डन व्हेन द गॅस इज एक्सपांड ऑर कॉन्ट्रॅक्ट अगेन्स्ट द एक्सटर्नल अपोजिंग फोर्स. ओके, म्हणजे इट मी रिअलाइज दॅट. काय रिअलाइज होते? की या ठिकाणी product of pressure and volume is always equal to the work. ओके, आता या ठिकाणी प्रेशर आणि व्हॉल्यूमचा प्रॉडक्ट असतो. हा प्रेशर आणि व्हॉल्यूमचा प्रॉडक्ट हा नेहमीच वर्क असतो. कशामध्ये? इन थर्मोडायनॅमिक्स मध्ये. आता प्रेशर आपल्याला माहिती आहे. प्रेशर काय आहे? प्रेशर इट इज द रेशो ऑफ द फोर्स पर युनिट एरिया. ओके, म्हणजे द प्रॉडक्ट ऑफ पी व्ही इज इक्वल टू डब्ल्यू इज इक्वल टू पी इंटू व्ही. आता प्रेशर काय असते? प्रेशर इट इज द रेशो ऑफ फोर्स पर युनिट एरिया. म्हणजे या ठिकाणी इंटू पी. तर डी इज द डिस्टन्स. डी हे काय? डिस्टन्स आहे. देअरफॉर एरिया कसं लिहिणार मग आपण? ए इज इक्वल डिस्टन्स स्क्वेअर आणि व्हॉल्यूम कसं लिहिणार? डिस्टन्स क्यूब. ओके, लांबी गुणिले रुंदी. ओके, आणि लांबी गुणिले रुंदी म्हणजे डिस्टन्स स्क्वेअर. आणि या ठिकाणी व्हॉल्यूम काय असते? या ठिकाणी लेंथ क्यूब असते. म्हणजे व्ही इज इक्वल टू डी क्यूब. आता या ठिकाणी सबस्टिट्यूट द व्हॅल्यू ऑफ या ठिकाणी डी एच्या ठिकाणी काय सबस्टिट्यूट केलं आपण? डी स्क्वेअर आणि व्ही च्या ठिकाणी डी क्यूब. कॅन्सल झाले. फक्त ओनली रिमेन काय? डब्ल्यू इज इक्वल टू एफ इंटू डी. म्हणजे डब्ल्यू काय आहे? फोर्स अँड डिस्टन्स. द प्रॉडक्ट ऑफ फोर्स अँड डिस्टन्स इज ऑलवेज इक्वल टू द वर्क. ओके, थर्मोडायनॅमिक्स मध्ये काय? ते कोणत्या टाइपचं वर्क इन्व्हॉल्व होते? प्रेशर व्हॉल्यूम टाइप ऑफ वर्क. and this work is done किंवा obtained when the gas in the system म्हणजे cylinder expand or contract against the external opposing force. Okay, and therefore W is equal to F into D in thermodynamics. Is it clear? That to explain pressure volume type of work by taking two chemical reaction and occur in the enclosed cylinder. ओके, आता कन्सिडर या ठिकाणी दोन आपण प्रेशर व्हॉल्यूम टाइप ऑफ वर्क ठिकाणी आपल्याला एक्सप्लेन करून सांगायचे. तर त्यासाठी दोन रिएक्शन्स घेणार आहोत. म्हणजे दोन्ही रिएक्शन एका
एनक्लोज्ड सिलेंडर मध्ये की ज्या सिलेंडरला रिजिड मुव्हेबल फ्रिक्शनलेस पिस्टन्स अटॅच केलेले अशा सिलेंडर मध्ये ह्या दोन रिएक्शन पण घडून आणणार आहे. आता पहिली रिएक्शन आहे H2O, डिकम्पोजिशन ऑफ H2O2. आता H2O2 always exists in liquid form, but after decomposition to form the two molecules of water liquid, okay, and one molecule of O2 gas. Due to the formation, बघा या ठिकाणी हे H2O2 लिक्विड फॉर्म मध्ये होतं, ओके. पण आता ज्यावेळेस आफ्टर डिकम्पोजिशन, दिस इज बिफोर डिकम्पोजिशन, आफ्टर डिकम्पोजिशन this to form the two molecules of water along with one molecule of O2 gas, and due to the formation of gas the pistons goes upward, that means the system is expand, volume goes from V1 to initial state to final state through the distance d. कशामुळे या ठिकाणी गॅस तयार झाल्यामुळे ते या ठिकाणी पिस्टन्स काय होणार, ते रिजिड मुव्हेबल आणि फ्रिक्शनलेस आहे, ती मूव्ह होणार, कारण गॅस तयार झाल्यामुळे त्या ठिकाणी व्हॉल्यूम इन्क्रीज झाला आणि व्हॉल्यूम गॅस काय करतो, पुश द पिस्टन अपवर्ड अगेन्स्ट द एक्सटर्नल अपोजिंग फोर्स, ओके, थ्रू द डिस्टन्स डी फ्रॉम इनिशियल व्हॉल्यूम टू फायनल व्हॉल्यूम, ओके. मग या ठिकाणी काय झालं, एक्सपान्शन, जे इनिशियली बिफोर द रिएक्शन आफ्टर द रिएक्शन, आणि या ठिकाणी जे वर्क मिळणार आहे. आता या ठिकाणी वर्क कोणाचं कोणावरती, इनसाइड द सिलेंडर, inside the cylinder, this is called a system, we have already learned in last lecture, and outside part of the cylinder in the university is called as surrounding. आता या ठिकाणी एक्सपान्शन झालं म्हणजे काय झालं, सिस्टीमचं वर्क सराउंडिंग वर झालं. इन दिस केस when the gas is expand, work is done by the system on the surrounding, by the system on the surrounding. That means loss of energy by the system is equal to the work is done by the system on the surrounding. Loss of energy by the system, हे आता या ठिकाणी काय होते, एक्सपान्शन झालं की एनर्जीचा लॉस होतो, म्हणजे काय होते, वर्क इज डन, या ठिकाणी वर्क इज डन बाय द सिस्टम ऑन द सराउंडिंग, ओके. व्हेन गॅस इज एक्सपांड फ्रॉम इनिशियल व्हॉल्यूम टू फायनल व्हॉल्यूम थ्रू द डिस्टन्स डी, दिस वर्क इज डन बाय द सिस्टम ऑन द सराउंडिंग, ओके. आता दुसरी सेकंड रिएक्शन आहे. आता या सेकंड रिएक्शन मध्ये काय होते, कॉन्ट्रॅक्शन होते, कॉन्ट्रॅक्ट होते. आता या ठिकाणी अमोनिया गॅस आहे, H2HCl गॅस आहे, याचा व्हॉल्यूम जास्त आहे, ओके. आता व्हेन the reaction takes place in between ammonia gas and hydrochloric acid gas, the reaction progress and gas are consumed and resulting, and gas काय होतात, रिएक्शनचा प्रोग्रेस झाला, दोन्ही एकमेकांमध्ये रिएक्ट झाल्यानंतर त्या ठिकाणी काय, बोथ गॅस, अमोनिया गॅस आणि हायड्रोक्लोरिक गॅस कंझ्युम केले जाते, and to decrease the volume, okay, and due to decrease of volume pistons move in downward, that means contraction, त्या ठिकाणी काय झालं, डाऊनवर्ड झालं, आणि a decrease in the height, या ठिकाणी गॅसची हाईट काय झाली, डिक्रीज झाली, ओके. नाउ इन दिस केस द वर्क इज डन बाय द सिस्टम ऑन द सराउंडिंग, या ठिकाणी सराउंडिंगचं वर्क कोणावरती झालेलं आहे, या ठिकाणी सराउंडिंगचं वर्क सिस्टीम वरती झालेलं आहे. व्हेन कॉन्ट्रॅक्शन टेक्स प्लेस, देन वर्क इज डन बाय द सराउंडिंग ऑन द सिस्टीम, या ठिकाणी लक्षात ठेवा. मग या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो, द एनर्जी लॉस बाय द सराउंडिंग इज इक्वल टू द वर्क इज डन बाय द सराउंडिंग ऑन द सिस्टीम. या ठिकाणी सराउंडिंगचं सिस्टीम वरती वर्क झालेलं आहे, आणि या ठिकाणी सिस्टीमचं सराउंडिंग, ज्यावेळेस एक्सपान्शन होते सिस्टीमचं सराउंडिंग वरती वर्क होते, ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्शन होते त्यावेळेस सराउंडिंगचं सिस्टीम वरती वर्क होते, लक्षात घ्या. आता साइन कन्व्हेन्शन ऑफ W अँड Q. W म्हणजे वर्क, Q म्हणजे हीट. ज्यावेळेस हीट इज रिलीज बाय द सिस्टीम टू द सराउंडिंग, बघा, बाय द सिस्टीम टू द सराउंडिंग, देन Q इज निगेटिव्ह, किंवा हीट इज रिलीज बाय द सिस्टम टू द सराउंडिंग, Q इज निगेटिव्ह. Heat is absorbed by the system from the surrounding. ज्यावेळेस सिस्टीम मध्ये, इनसाइड पार्ट ऑफ द सिलेंडर दिस इज सिस्टीम, आउटसाइड पार्ट ऑफ द सिलेंडर दिस इज सराउंडिंग. ज्यावेळेस काय होते, सराउंडिंग टू सिस्टीम मध्ये हीट ऍब्सॉर्ब केली जाते, त्यावेळेस Q ची व्हॅल्यू काय असते, पॉझिटिव्ह. ज्यावेळेस
सिस्टीम मधली सिलेंडर मधली हीट सराउंडिंग मध्ये लॉस होते त्यावेळेस क्यू ची व्हॅल्यू काय असते निगेटिव्ह. ओके, आता पुढे बघा वर्क डब्ल्यू ची व्हॅल्यू पॉझिटिव्ह असते व्हेन वर्क इज डन ऑन द सिस्टीम बघा कॉन्ट्रॅक्शन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग द डब्ल्यू इज पॉझिटिव्ह when work is done by the system on the surrounding. This expansion होताना काय होते सिस्टीमचं सराउंडिंग वरती वर्क होते म्हणजे वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग डब्ल्यू इज पॉझिटिव्ह वर्क इज डन बाय द सराउंडिंग ऑन द सिस्टीम वर्क इज निगेटिव्ह. ओके, लक्षात ठेवा. आणि ऑलवेज रिमेंबर वर्क अँड हीट अँड वर्क बोथ आर द पाथ फंक्शन. हे दोन्हीच असेल की हीट आणि वर्क हे पाथ फंक्शन आहे. दिस वर्क अँड हीट डिपेंड्स अपॉन द पाथ. बोलले की डिपेंड टू अटेन द फायनल स्टेट फ्रॉम इनिशियल स्टेट टू फायनल स्टेट. ओके, म्हणजे इनिशियल स्टेट पासून फायनल स्टेट मध्ये जाण्यासाठी जे पाथचा अवलंब केला त्यावरती काय डिपेंड असते हीट आणि वर्क. हे दोनच फंक्शन असेल की ते पाथवर डिपेंड, त्याला पाथ डिपेंडंट फंक्शन म्हणतात. लक्षात ठेवा, यावरती एमसीक्यू विचारले जातात. ओके, जे पॉइंट क्लिअर झाले. Inside part of the cylinder this is called as system, outside part of the cylinder is called as surrounding. ज्यावेळेस एक्सपान्शन होते त्यावेळेस सिस्टीमच्या सराउंडिंग वरती वर्क होते म्हणजे या ठिकाणी जे वर्क डन होते ते निगेटिव्ह वर्क डन होते. ओके, आणि ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्शन होते त्यावेळेस काय होते सराउंडिंगच्या सिस्टीम वरती वर्क होते त्यावेळेस वर्क डन ही पॉझिटिव्ह असते. लक्षात घ्या, या सिस्टीम सराउंडिंग मध्ये हीट लॉस करते रिलीज करते त्यावेळेस क्यू ची व्हॅल्यू ही निगेटिव्ह असते आणि ज्यावेळेस सिस्टीम ही सराउंडिंग मधून ही येणार का या ठिकाणी हीट ऍब्सॉर्ब करते त्यावेळेस ती क्यू ची व्हॅल्यू ही पॉझिटिव्ह असते. ओके, नाउ नेक्स्ट पॉइंट, नेक्स्ट इम्पॉर्टंट एक्सप्रेशन. हे 2 मार्कासाठी एक्सप्रेशन विचारले आहे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी काय एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम वर्क PV work. ओके, आता वी नो दॅट वी हॅव ऑलरेडी लर्न, आपण ऑलरेडी शिकलेलं आहे की थर्मोडायनामिक्स मध्ये कोणत्या टाईपचं वर्क इन्व्हॉल्व होते प्रेशर व्हॉल्यूम टाईप वर्क इन्व्हॉल्व होते. ओके, आता या ठिकाणी एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम वर्क हे कोणतं काय साठी प्रेशर व्हॉल्यूम वर्क. ओके, आता कन्सिडर अ सर्टन अमाउंट ऑफ गॅस ओके ॲट कॉन्स्टंट प्रेशर P enclosed in the cylinder fitted with rigid frictionless movable pistons of cross sectional area A. Okay, this is the complete figure. काय सांगितलं consider a certain amount of gas at constant pressure P enclosed in the cylinder fitted with a frictionless rigid movable pistons with the cross sectional area A. Okay, then consider V1 is the initial volume of the gas with the pressure P. Here V1 हा initial volume of the gas आहे before expansion and P is the pressure of gas. Okay, आता now on expansion, आता याचे एक्सपान्शन झालं means piston goes from initial volume V1 to final volume V2 through the distance D. On expansion, the force exerted by a gas, force, the gas force exerted by a gas is equal to the cross sectional area A of the pistons multiplied by the pressure with which the gas push against the pistons. Gas push against the pistons. Okay, and this pressure P is the pressure of gas and P external is the pressure of external atmospheric pressure. आता दोन्हीचे नेहमी लक्षात ठेवा दोन्हीचं मॅग्निट्यूड व्हॅल्यू नेहमी सेम असतात फक्त साइन अपोजिट असते. काय असते दिस प्रेशर इक्वल इन मॅग्निट्यूड बट अपोजिट इन साइन and to the external atmospheric pressures. या दोन्हीचं काय असते मॅग्निट्यूड व्हॅल्यू सेम असतात फक्त साइन अपोजिट असते. लक्षात घ्या ज्यावेळेस एक्सपान्शन होते त्यावेळेस हे गॅसचं प्रेशर हे पॉझिटिव्ह असते आणि एक्सटर्नल ऍटमॉस्फिअरिक प्रेशर हे निगेटिव्ह असते. ऑलवेज रिमेंबर दॅट. ओके, and this external atmospheric pressure opposes the moment of
moment of the pistons and has its value is minus p external. त्याची व्हॅल्यू काय असते मायनस पी एक्सटर्नल. ओके, ज्यावेळेस एक्सपान्शन होते त्याची व्हॅल्यू मायनस पी एक्सटर्नल असते. म्हणजे पी एक्सटर्नल मीन्स एक्सटर्नल ॲटमॉस्फिअरिक प्रेशर. ओके, आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, फोर्स एक्झर्टेड बाय गॅस इज इक्वल टू द एरिया ऑफ द काय असते क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ द पिस्टन्स ए मल्टिप्लाइड बाय प्रेशर पी. आणि या ठिकाणी एफ इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इंटू क्रॉस सेक्शनल एरिया ए. दिस इज द इक्वेशन नंबर 1. आता व्हेअर एज P external is the external atmospheric pressure. Is it clear? Okay. If the pistons, आता या ठिकाणी pistons समजा या ठिकाणी moves through a distance d, okay, then the amount of work या ठिकाणी done is equal to the force multiplied by distance d. Okay, and therefore या ठिकाणी काय मिळणार आपल्याला, therefore w work done is equal to f into d, force multiplied by distance d. This is the equation number 2. आता substitution from equation, या ठिकाणी आपण काय सबस्टिट्यूट द इक्वेशन 1 इन इक्वेशन नंबर 2. सबस्टिट्यूशन फ्रॉम इक्वेशन 1 इन 2 we write, याला आपण इक्वेशन 1 इन इक्वेशन 2 then we write काय येणार आपल्याला w इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इंटू ए इंटू डी. ओके, एफ ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे मायनस पी एक्सटर्नल इंटू ए, या ठिकाणी सबस्टिट्यूट केली. आता द प्रॉडक्ट लक्षात ठेवा, द प्रॉडक्ट ऑफ एरिया ऑफ अ पिस्टन्स and distance it moves is the volume change. मग याला काय म्हणू शकतो, डेल्टा व्ही इन द सिस्टीम. ओके, आता या ठिकाणी काय ना, therefore delta V is equal to A into D. This is the equation number 4. त्याला equation number 3 म्हणू आपण. ओके, now combining, बघा combining equation 3 and equation 4 we write, दोन्ही इक्वेशन जर एकत्र केले काय मिळणार, w इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही. करायची व्हॅल्यू काय आली बघा, या ठिकाणी ए इंटू डी ची व्हॅल्यू काय, द प्रॉडक्ट ऑफ एरिया ऑफ ए पिस्टन्स अँड डिस्टन्स डी, इट मीन्स द व्हॉल्यूम चेंज डेल्टा व्ही इन द सिस्टीम. म्हणजे व्हॅल्यू काय, टोटल व्हॅल्यू ए इंटू डी, ए इंटू डी ची व्हॅल्यू आली डेल्टा व्ही. ओके, therefore w is equal to minus p external, since we know that v2 minus v1
इज इक्वल टू डेल्टा व्ही. देअरफॉर या ठिकाणी काय ना V2 minus V1. Here as V2 is the final volume of the system. V2 काय आहे फायनल व्हॉल्यूम ऑफ द सिस्टीम आहे. ओके. आता या ठिकाणी व्हेन गॅस इज एक्सपांड, बघा लक्षात, व्हेन गॅस इज एक्सपांड वर्क इज डन. गॅस एक्सपांड होतो, तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले मी, व्हेन गॅस इज एक्सपांड वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. सिस्टीमचं कसं कशावरती वर्क होते, सराउंडिंग वरती वर्क होते. ओके. सिन्स त्यावेळेस काय असते, ज्यावेळेस एक्सपान्शन होते V2 काय असणार आहे, V2 ग्रेटर दॅन V1. V2 ग्रेटर दॅन V1. ओके. आणि W, पण आता W वर्क डन कसं असणार आहे, देन मायनस P एक्सटर्नल इंटू डेल्टा V इज निगेटिव्ह. दॅट इज काय, W इज निगेटिव्ह. वर्क डन हे कसं असणार आहे, निगेटिव्ह असणार आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस एक्सपान्शन होते त्यावेळेस V2 दिस इज द फायनल व्हॉल्यूम ऑफ द गॅस किंवा फायनल व्हॉल्यूम ऑफ द सिस्टीम. V2 ग्रेटर दॅन V1. आणि त्यावेळेस काय असते, प्रॉडक्ट ऑफ एक्सटर्नल प्रेशर मायनस P एक्सटर्नल इंटू डेल्टा V इज निगेटिव्ह. दॅट इज W इज निगेटिव्ह, वर्क डन इज निगेटिव्ह. बट व्हेन गॅस इज कॉन्ट्रॅक्ट, गॅसचं काय होतो, कॉन्ट्रॅक्ट होतो. म्हणजे आता एक्सपांड झालं ते उलट कॉन्ट्रॅक्ट होतो. गॅस इज कॉम्प्रेस और कॉन्ट्रॅक्ट, वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. सिस्टीम वरती कोणाचं वर्क होते, सराउंडिंग वरती. आणि त्यावेळेस काय असते, ऍट दॅट टाइम V2 लेस दॅन V1. त्या ठिकाणी V2 लेस दॅन काय असते, V1. हे पुस्तकामध्ये, नवीन पुस्तकामध्ये रॉंग आहे, तेवढं करेक्ट करून घ्या सगळ्यांनी. दॅट इज या ठिकाणी मायनस P एक्सटर्नल इंटू डेल्टा V इज पॉझिटिव्ह. दॅट इज W इज ऑलवेज पॉझिटिव्ह. When gas is compress, gas ज्यावेळेस compress होतो, work done is always positive. That means work is done on the system by the surrounding. Okay. At that time V2 less than only V1. Okay. And when gas is expand, work is done by the system on the surrounding. Okay. आता लास्ट पॉइंट आहे त्यामध्ये, इक्वेशन कोणते आपल्याला हे लक्षात ठेवा, W इज इक्वल टू मायनस P एक्सटर्नल इंटू डेल्टा V. दिस इक्वेशन या ठिकाणी, दिस इज द इक्वेशन फॉर एक्सपान्शन ऑफ गॅस. ओके. आणि W इज इक्वल टू या ठिकाणी P एक्सटर्नल डेल्टा V असेल फॉर कॉम्प्रेशन ऑफ गॅस. लक्षात ठेवा ही दोन इक्वेशन. एक्सपान्शन म्हटलं तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना हा प्रॉब्लेम क्रिएट होतो. एक्सपान्शन दिसत असेल तर कोणतं इक्वेशन वापरायचं त्या ठिकाणी, W इज इक्वल टू मायनस P एक्सटर्नल इंटू डेल्टा V. आणि ज्यावेळेस कॉम्प्रेशन असेल, वर्ड असेल, त्यावेळेस कुठला इक्वेशन वापरणार, W इज इक्वल टू P एक्सटर्नल इंटू डेल्टा V. लक्षात ठेवा, ज्यावेळेस एक्सपान्शन असते त्यावेळेस गॅस जे प्रेशर असते ते पॉझिटिव्ह असते आणि एक्सटर्नल ॲटमॉस्फिअर प्रेशर हे निगेटिव्ह असते. लक्षात ठेवा. आणि ज्या ठिकाणी कॉम्प्रेशन होते त्या ठिकाणी सराउंडिंगच्या सिस्टीमवरती वर्क होते. आणि सराउंडिंगच्या सिस्टीमवरती वर्क असल्याने एक्सटर्नल प्रेशर सुद्धा पॉझिटिव्ह असते. म्हणजे काय केलं त्या ठिकाणी, ऑलवेज रिमेंबर W इज इक्वल टू P एक्सटर्नल इंटू डेल्टा फॉर कॉम्प्रेशन ऑफ गॅस, W is equal to minus P external into delta E for expansion of a gas. हे दोन्ही इक्वेशन अतिशय महत्वाचे आहे. ओके. लास्ट आहे फ्री एक्सपान्शन. फ्री एक्सपान्शन म्हणजे काय,
Free expansion means expansion against zero opposing force, again zero opposing external pressure. And such a type of expansion takes place or occur in vacuum. Vacuum म्हणजे त्या ठिकाणी प्रेशर नाही, कुठलाही त्या ठिकाणी निर्विवाद पोकळी, प्रेशर नाही, फोर्स नाही, कुठलाही अपोजिट एक्सटर्नल प्रेशर नाही, काय नाही, ग्रॅव्हिटेशनल फोर्स सुद्धा नाही, त्याला म्हणतात व्हॅक्यूम. आणि व्हॅक्यूम मध्ये एक्सपान्शन होते ते कसं असते, फ्री एक्सपान्शन असते. आता वी नो दॅट द वर्क डन बाय सिस्टम ड्युरिंग एक्सपान्शन इज इक्वल टू काय, W इज इक्वल टू मायनस P एक्सटर्नल इंटू डेल्टा V. Okay. When the gas is expanding in vacuum, there is no opposing force. That is the external pressure is zero. त्या ठिकाणी ज्यावेळेस व्हॅक्यूम मध्ये एक्सपान्शन होते त्यावेळेस एक्सटर्नल प्रेशर कसं असते, झिरो असते. दॅट इज काय होणार, देअरफोर W इज इक्वल टू काय होणार, झिरो इंटू डेल्टा V. आणि देअरफोर W इज इक्वल टू झिरो. बघा, ऑलवेज रिमेंबर दॅट इन अदर वर्ड्स नो वर्क इज डन. No work is done when gas is expand in vacuum किंवा when gas is expand freely in vacuum. ओके, लक्षात घ्या की ज्यावेळेस व्हॅक्यूम मध्ये एक्सपान्शन होते म्हणजे फ्री एक्सपान्शन होते, त्याला अपोजिंग एक्सटर्नल फोर्स असतो किंवा प्रेशर असते, एक्सटर्नल प्रेशर हे झिरो असते, त्यावेळेस वर्क डन हे त्या ठिकाणी नो वर्क डन इज ऑब्टेन, त्या ठिकाणी कुठलंही वर्क डन मिळत नाही. यावरती MCQ देतो. व्हॅक्यूम मध्ये जे एक्सपान्शन होते किंवा फ्री एक्सपान्शन होत असताना वर्क डन मिळत नाही, म्हणजे वर्क डन इज ऑलवेज इक्वल टू झिरो इन when expansion takes place in vacuum. No work done is obtained when expansion takes place, free expansion takes place in vacuum. Okay, now here today's lecture is over. The remaining part tomorrow I will explain. Thank you.